नमस्कार, मी लतिका। आज मी तुम्हाला झटपट टमाट्याची चटणी बनवून दाखवणार आहे, ती पण लोखंडाच्या तव्यामध्ये। तवा गरम करत ठेवलाय आणि त्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया। तेल 1 चमचा टाकायचं आणि गरम होऊन देऊया चांगलं। तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये बघा छोटा अर्धा चमचा जिरे आणि 6 लसणाच्या पाकळ्या अशा कुटून घेतलेल्या आहेत। त्यामध्ये कढीपत्ता आणि जरासं आपण थोडासा कलर चेंज होऊन देऊया लसणाचा। मीडियम गॅस आहे, ही मीडियम गॅसवर करत आहे। हा बघा असा कलर चेंज झाला की ह्याच्यामध्ये एक मोठ्या आकाराचा कांदा कापून घ्यायचा। असा मोठा कापला चालेल, बारका बी कापला तरी पण चालेल, पण जरा थोडासा मोठा मोठा असला का नाही ही चटणी चांगली लागते खायला। तर हा कांदा आपण चांगला भाजून घेऊया। कांदा बघा थोडासा असा भाजलेला आहे, तर ह्याच्यामध्ये बघा एक मिरची अशी मी बारीक कापून घेतलेली आहे, कुटून टाकली तरी पण चालेल। आता हा कांदा आपण चांगला कलर चेंज होईस्तोवर भाजून घेऊया। कांदा बघा असा भाजलेला आहे, अशा पद्धतीत भाजून घ्यायचा। आता ह्याच्यामध्ये आपण थोडीशी हळद टाकूया, परतून घेऊया। हळद टाकल्यानंतर परतून घेतलेलं आहे। ह्याच्यामध्ये मिरची पावडर बघा तिखटाप्रमाणे टाका, 1 ते 1.5 चमचे मी टाकलेले आणि चवीप्रमाणे मीठ। आता हे पण आपण थोडंसं परतूया आणि ह्याच्यामध्ये बघा ही 4 टमाटे मी बारीक करून घेतलेत बघा एकदम। आता हे परतून घेऊया ह्याच्यामध्ये चांगलं आणि मीडियम गॅसच आहे, गॅस काय अजून मी बारीक वगैरे केलेला नाही आहे। परतून घेतलेलं आहे बघा आपण मसाला टाकल्यानंतर। हे टमाटरना मी चॉपरनं बारीक केलेलं आहे, तुम्हाला जर ते घ्यायचं असेल तर ह्याच्या खाली मी लिंक देते। आता आपण ह्याच्यामध्ये 2 चमचे शेंगदाण्याचं कूट टाकणार आहे, भाजून चांगलं कुटून घेतलेलं आहे। आता हे मिक्स करून घेऊया आणि मीडियम गॅसवर आता परतून घेतात। ह्याच्यामध्ये ना 1 चिमूटभर तुम्ही साखर टाकली तरी चालेल, एकदम छान असं लागतं। असं बघा परतून घ्यायचं एकदम, कारण की हे असं तव्यात केलं नाही लोखंडाच्या लय मस्त लागतं, एकदम चवदार असं लागतं। आता ह्याच्यामध्ये मी कोथिंबीर टाकते आणि तुम्हाला जर सुक्कं पाहिजे असलं तर एकदम सुक्कं करायचं आणि थोडंसं जर पाणी ठेवायचं असेल का नाही तर असं थोडंसं ओलसर ठेवलं तरी चालेल, कारण हे थंड झालं की एकदम सुक्कं असं होतं। तर अशा पद्धतीनं झटपट अशी टमाट्याची चटणी आणि कमी साहित्यामध्ये 1 नंबर चवीला तुम्ही करून बघा। रेसिपी बघितली की लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।